स्वागत आहे मंडळी. आजचा दिवस सर्वांना खूपच सुख शांती समृद्धीमध्ये जावो ईश्वरचरणी प्रार्थना. मंडळी काय करताय? स्वागत आहे तुमचं. पटापट जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आज जरा उशीर झाला, एक चला 2 वाजता झालं, कारण इकडे थंडी पण भरपूर असल्यामुळे लाईट पण येत नाही आहे. लाईट सारखी जाते, त्यामुळे भरपूर कामं राहिलेली लाईटीमुळे, त्यामुळे उशीर झाला आज. क्षमा असावी मंडळी. पटापट जॉईन व्हा आपल्या चॅनलला. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं. स्वागत आहे समर्थ. प्लीज डबल टॅप कर. मंडळी डबल टैप करा. कोकणची माणसं साधी बोली रेल समर्थ मध्ये आज मैं जाने वाला हूँ कपलिंग करने लखनऊ यार्ड. ओके, लखनऊ जा रहे हो क्या? हाय यश दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. यश दादा कसे आहात? यश दादा म्हणते हाय दीदी म्हणतात. यश दादा तुम्ही कसे आहात? समर्थ म्हणते ना भैया, जब तक हम कपलिंग करेंगे तब तक डबल तप नहीं करेंगे, कपलिंग होने के बाद डबल तप करेंगे. मंडळी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला डबल टॅप करा, डबल टॅप करा. कपलिंग होने के बाद डबल टॅप करो. बाई काही थंडी, काही हवा, काय हे गारटा, सगळं एके मध्ये, सगळं ओके मध्ये. निलेश दादाचा काल बर्थडे होता. निलेश दादा लवकर लवकरात जॉईन हो. तुझ्यासाठी मी एक छान गाणं म्हणणार आहे. अभिजित शिंदे म्हणते ताई कुठं गेली ताई तू, छोट्या भाऊ सोडून गेली आहे. अभिजित दादा मी कुठे गेली आहे हो? कुठेच नाही, इथंच आहे बघा. मंडळी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला कमेंट करा. तुम्ही कुठून बोलताय हेही सांगा आणि लाईव्हला जॉईन व्हा. एवढ्या थंडीतही लाईव्ह घेते तुमच्यासाठी मंडळी, फक्त तुमच्यासाठी. ये है हवाई. अभिजित दादा, यश दादा म्हणताय दीदी जेवण झाले का? हो यश दादा, आज मिस्टर लवकर जेवून गेले, त्यामुळे आम्ही लवकर जेवलो. अभिजित दादा म्हणताय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाय लागू रामकृष्ण हरी. हाय ताई, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे. ताई तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे. ताई तुझं भाऊ आलं आहे. ताई माझं भाचा भाची मामा आलं आहे. थँक्यू अभिजित दादा. श्री स्वामी समर्थ. तुम्हीही कशी आहात नक्की सांगा, आणि तुम्हालाही तुमचं खूप खूप स्वागत नवीन वर्षासाठी. अभिजित दादा, यश दादा तुम्ही कसे आहात? मीच मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे. धन्यवाद अभिजित दादा. हॅलो ॲडव्होकेट अंकित वर्मा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अंकित वर्मा पूरी जल गई. क्या करवा दिया आपने? क्या करवा दिया भाई? अभिजित दादा म्हणते ताई मी ठीक नाही आहे. का अभिजित दादा, काय झालं? ॲडव्होकेट अंकित वर्मा सेक्शन. सेक्शन आपके आते ही छलनी जल गई. देखो मेरा दरारा कितना है. महाराष्ट्र के लोग हैं ना, इसलिए देखते ही लोग कांप उठते हैं. और किसी किसी लोगों की छलनी जल जाती है हमें देखकर. यश दादा म्हणतात का बरं दादा? अभिजित दादा ताई तू छोट्या भाऊ विसर आहे. ताई तू छोट्या भाऊ विसर आहे म्हणजे मी नाही विसरले. निलेश दादा म्हणतात इलं इलं. निलेश दादा स्वागत असं तुझं माझ्या चॅनलला. तुका वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी बर्थडे दादा. ॲडव्होकेट दादा म्हणतात बाकी मम्मी को बता दिया मैंने, डांटा तो नहीं. नहीं डांटा तुम्हें? वेरी गुड, अच्छी मम्मी है. हमारी मम्मी होती तो हमें एक चाटा लगाती. आनंदवानी बोल रहे हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखंड अखात राहू दे.
श्री सद्गुरू वामनराव पै. सर्वांना खरंच ही प्रार्थना खरंच खूप छान आहे, आनंदवाणी आहे. जसं तुमच्या नावाचं आहे आनंदवाणी, तसं आहे. खरंच खूप छान दादा. जय हिंद, जय महाराष्ट्र. निलेश दादा म्हणतात, नमस्कार ताई, मजेत ना? हो निलेश दादा, मस्त मजेत. तू काय करतोय? आनंदवाणी म्हणताय लाईक नंबर 4. थँक्यू आनंद दादा, थँक्यू सो मच. कसे आहात तुम्ही? अंकित दादा, अंकित भाई बोले बच गया रे देवा. बच गए ना. देखो महाराष्ट्र लोगों से बचना नामुमकिन है, लेकिन तुम बच गए, अच्छे इंसान हो. निलेश दादा, झालो ताई बर्थडे, थँक्स अ लॉट. तुझ्यासाठी एक गाणं, छान छान गाणं म्हणूया हा. बार बार ये दिन आए, बार बार ये कहलाए, बार बार दिन ये आए, बार बार ये कहलाए, तुम जियो हजारों साल दिन, तुम जियो हजारों साल के है ये खुशी. हॅपी बर्थडे टू यू निलेश दादा, हॅपी बर्थडे टू यू निलेश दादा, हॅपी बर्थडे टू यू निलेश दादा. माका येऊक नाही हा गाणं, तरी पण तुझ्यासाठी म्हटलंय. ॲडो वाट लागली माझी. कशी वाट लागली ॲडव्होकेट अंकित वर्मा? ये मेरी है आरजू. ओके, ये मेरी है आरजू. हॅपी बर्थडे टू यू. आहा, हॅपी बर्थडे टू यू. लाला, हॅपी बर्थडे टू यू डिअर नीलेश दादा. थैंक यू अंकित भाई, जो भूले हुए वर्ड्स आपने बता दिए. मंडळी लवकरात लवकर जॉईन हो आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. मौसम मस्ताना. आदित्य दादा म्हणतायत नमस्ते. नमस्ते आदित्य दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलला. सतीश दादा म्हणतायत नमस्कार मॅम. नमस्कार सतीश दादा, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे सतीश दादा. कुठून बोलताय? आदित्य दादा तुम्ही कुठून बोलताय? सतीश दादा तुम्ही कुठून बोलताय सांगा मला नक्की. सर्वांना नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आदित्य दादा म्हणताय काय चाललंय? काही नाही दादा, लाईव्ह चाललं आहे. कुठून बोलताय? संदीप दादा म्हणताय नमस्कार. नमस्कार ताई, धन्यवाद. नमस्कार संदीप दादा, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं. जेवलात का? आदित्य दादा म्हणतात मी अकलूज. ओके, अकलूजवरून बोलताय का? स्वागत आहे दादा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सतीश दादा म्हणतात मी सिंदखेड राजा. सतीश दादा, संदीप दादा म्हणतात लाईक डन ताई. थँक्यू संदीप दादा. हो जेवण झालं आहे ताई. ओके संदीप दादा. संदीप दादा सोलापूरवरून बोलतायत. संदीप दादा स्वागत आहे तुमचं. काय करताय मग? थंडी आहे का सोलापूरला दादा? सतीश दादा शिंदखेडला थंडी आहे का? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ माझ्या लाईव्ह चॅनलला आहे. तसेच लाईव्ह असतं 2 टाईम, दुपारी आणि संध्याकाळी. तर तिथलं पण आहे, तिथले पण व्हिडिओ आहेत, तर नक्की एकदा पहा. सतीश दादा म्हणतात मॅम राजमाता जिजाऊ जन्मस्थळ सिंदखेड राजा. वाव, खरंच यार, पुण्यभूमीवर आहात तुम्ही, पुण्यभूमीवर. खूप दादा. आज छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा दिन आहे आज मंडळी. तुम्हाला माहिती आहे का? आपले श्री छत्रपती संभाजी महाराज आहेत, त्यांचा आज राज्याभिषेक झालेला. संदीप दादा म्हणतात भरपूर आहे ताई. हो का, भरपूर आहे का? निलेश दादा म्हणतात छान दिसत आहे ताई. धन्यवाद निलेश दादा, माझी टोपी असा फेवरेट. आदित्य दादा अरे वारे बीचला आलो तो. अरे वारे बीचला, बापरे. अरे वारे बीच थोडंसं. आदित्य दादा तुम्ही तिथे अरे वारे बीचला नका थांबू, दुसरीकडे जाऊ शकता तुम्ही. समुद्रावर आहात का तुम्ही? समुद्रावर माझा मी थोड्या वेळाने आता मी एक्सपिरियन्स सांगेन तिथला. खूप असा थोडासा डरावना एक्सपिरियन्स आहे माझ्यासोबत घडलेला तिथला. उमेश दादा म्हणतात हाय दिदे. हाय उमेश दादा, स्वागत आहे. निलेश दादा म्हणताय नवते माहीत ताई, थँक्स फॉर इन्फॉर्मेशन. वेलकम निलेश दादा. आज आहे
श्री छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झालेला आहे या दिवशी. अमित दादा म्हणतायत हाय हाय. अमित दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. आदित्य दादा म्हणतायत सांगा की. तर ही गोष्ट आहे 2017 नाही 18 मधली, आणि जेव्हा माझ्या मुलीला 1 वर्ष झालेलं आणि आम्ही तिचा बड्डे केलेला आणि सगळे पाहुणे वगैरे आलेलो जमलेले. मे महिन्याचा दिवस होता तो. तर आम्ही हाय गणेश गणेश दादा म्हणते हाय ताई. हाय गणेश दादा, स्वागत आहे तुमचं. निलेश दादा म्हणते अरे वारे बीच जम्मूमध्ये आहे का? आम्हाला तर इले वाले गेले वरे माहीत असा. इले आम्हाला तर इले वरे गेले वरे माहीत असा. नाही नाही, जम्मूक नाही, आता रत्नागिरीत आरे वारे बीच माहिती नाही दिलेश दादा तुका? तर आम्ही तिथं गेलेलो. म्हणजे सगळ्यांनी आम्ही ठरवलं की आपण फिरायला जाऊ म्हणून रत्नागिरीला गेलो. आणि रत्नागिरीला आम्ही मोठी ट्रॅव्हल्स करून गेलो. म्हणजे अशी मिनी बस असते ना तशी करून गेलो. म्हणजे ह्यांच्या आत्या वगैरे होत्या, माझी सासू सासरे, दुसरे सासू सासरे, परत सगळे दीर. आम्ही जॉईंट फॅमिली असल्यामुळे घरातलीच माणसं भरपूर होती. त्यानंतर आम्ही गेलो तिथं. पहिली गेलो ते आम्ही गणपतीपुळ्याला गेलो. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्या दिवशी संकष्टी होती. आणि संकष्टी होती त्यामुळे आम्ही मस्तपैकी देवाला नारळ वगैरे ठेवला, पाया पडलो, बसलो थोडा वेळ तिथं आणि समुद्रावर थोडंसं फिरलो आणि नंतर आम्ही आलो. आणि तिथं म्हणजे थोड्या अंतरावर आम्ही म्हणजे गाडीतून निघालो. थोड्या अंतरावर एक असं छोटंसं हॉटेल होतं. काही लोकांचे उपवास होते, काही आमचे नव्हते. तर म्हणजे काही जणांनी फक्त चहा पिली वगैरे आणि बाकीच्यांनी थोडंसं जेवलं. आणि मला ते नुसतं डाळ भात खायचं नव्हतं. मला काहीतरी चमचमीत रस्सा, कटवडा असं काहीतरी खायचं होतं. तर माझं आणि मिस्टरांचं भांडण झालं, की "काय इथं घेऊन आला टपरीवर?" टपरीवर घेऊन आलात म्हणून मी ना त्यांच्याशी म्हणजे असं म्हणजे असंच काय कुठे घेऊन आला? मला नकोच आहे इथलं. म्हणून मी एका साईडला गेली आणि तिथं एक मुलगी होती. म्हणजे तिथंच असं म्हणजे इथं हॉटेल आणि बाजूला त्यांचंच असं हे होतं. म्हणजे चहा, बिस्किट वगैरे असं स्टॉल होता. तर ती मला म्हणायला लागली, "ताई तुम्ही कुठून आलात?" तर मी म्हटलं, "मी आली आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आम्ही आलो आहे." "मग तुमच्याकडे ती रात्रीचा खेळ चाले ही सिरियल आहे का? तिकडेच आहे ना त्याचं शूटिंग?" मी म्हटलं, "हो, तिकडेच आहे शूटिंग." तर मंडळी तोपर्यंत लाईक करत राहा. तुम्ही लाईक करतच नाही आता. पटकन लाईक करा. मी एवढेच तुम्हाला छान माझा एक्सपिरियन्स सांगणार आहे पुढे. तर प्लीज जरा डबल टॅप पण करत जा. तर मी म्हटलं, "हो, आमच्या जवळच आहे. ती म्हणजे ती सीरियल तिकडेच चालू आहे." तर ते बोलले, की "ठीक आहे, ठीक आहे." मग म्हणत होते, "मला ती सिंधुदुर्ग खूप आवडतो. आम्हाला तिकडची ती सीरियल पण खूप आवडते. तुमची भाषा खूप आवडते." मी म्हटलं, "हो का?" मला बोलायला लागली, की "ताई तुम्हाला येते का मालवणी भाषा?" म्हटलं, "हो." "तर जरा बोलून दाखवा." तर मी म्हटलं, "ठीक आहे, बोलते." मग 1-2 शब्द मी तिला बोलली. तिला खूप आवडलं. खूप छान बोलत होती. त्यानंतर मला म्हणायला लागली, की "ताई आता तुम्ही कुठे जाणार आहात इथून? आता कुठून आलात?" म्हटले, "गणपतीपुळेवरून आलो." म्हटलं, "आता बीचला वगैरे जाणार आम्ही. आणि पावस पण एक ठिकाण आहे तिथं जाणार. बीचला पण जाणार." तर मला म्हणायला लागली, "कोणत्या बीचला जाणार?" मी म्हटलं, "इथं आरेवारे बीच छान आहे ना, इथं जाणार आहोत आता." तर म्हटलं मला बोलायला लागली, "नको ताई, नको जाऊ तिथं." मी म्हटलं, "का गं?" "नाही ताई, चांगलं नाही आहे. तुम्ही आता चांगलं देवदर्शन करून आलात ना." तर मग मला बोलायला लागली, की "तुम्ही दुसऱ्या कोणत्याही बीचला जावा, पण आरेवारे बीचला नको जाऊ." मी म्हटले, "हां, हां, हां." ऐकलं आणि मग सगळी मंडळी सगळं खाऊन वगैरे झालं आणि बसली गावी, म्हणजे बसमध्ये बसली आणि निघालो. आणि वाह! किती वाजलेले 3चा टायमिंग होता. 3 नाही 3:30 पावणे 4 असं टायमिंग होता. आणि आरेवारे बीचवर आलो, म्हणजे तिथून असा तो वरून आलो आणि खालच्या दिशेला आलो तसं माझे मिस्टर वगैरे सगळे म्हणायला लागले, "अरे वाह! ते बघ ते बीच खाली आहे, आरेवारे बीच. आपण जाऊया, जाऊया." तर मी म्हटलं, "नको, नको. नाही जायचं, तिथं नाही जायचं. आपण दुसरीकडे जायचं. मला इथं नाही जायचं." आता मी सगळ्यांना सांगणार कसं ना, की तिथं नको. एक ती ताई होती ती नको बोलली. तर मी म्हटलं, की "नाही, इथं नाही जायचं." मग 4-5 जण सगळे उतरलेले दीर वगैरे. आणि मग अजून माझ्या मिस्टर चिडले, की "काय स्वतःचंच इथं नको, तिथं नको."
नको तिथं नको करायला लागलीस. स्वतःचंच सगळं हे करतेस काय? तुला तिथलं खायचं नव्हतं. इथं तुला अरे-अरे ह्या बीचला जायचं नाहीये. ही प्रत्येक वेळी काय तुझीच मनमानी चालणार काय? आणि आमचं लग्नाला म्हणजे 1-1.5 वर्षच झालेलं ना, त्यामुळे थोडंसं असं खटाक-मॅटाक चालू चालू असायचं आमचं. आता जास्त होत नाही आमचं. तर ते झालं आणि राग आला मिस्टरांना. सगळ्यांसमोरच मला ओरडायला लागले, की अशी करतेस तू, तसं करतेस ना नाही आम्ही इथंच जाणार." मी म्हटलं, "नाही, मी उतरणारच नाही." मग माझे सासरे वगैरे बोलले, "अरे तिला तिथं नाही जायचं, तर चला आपण दुसरीकडे जाऊया." आणि मी बसले आम्ही बसलो. त्यानंतर आम्ही पावसला गेलो आणि पावसवरून मग दुसरं एक बीच होतं. कुठलं ते नाव नाही मला माहिती, पण दुसऱ्या बीचकडे गेलो आणि तिथं मस्तपैकी मजा केली. मस्त मुलांनी अंघोळ वगैरे केली. खूप मजा केली, धम्माल मस्ती केली आणि आम्ही घरी आलो वगैरे. दुपारी नाही तिथं रात्री तिथं जेवलो नाही आम्ही. कारण काय सगळ्यांना उपवास वगैरे सोडायचे होते आणि त्यामुळे घरी जेवण बनवलेलं काकीने. तर त्यामुळे मग आम्ही आलो आणि दुसरा दिवस उजाडला. आणि नंतर मग ते झालं आणि तिसऱ्या दिवशी न्यूजपेपरमध्ये आम्हाला एक गोष्ट कळाली, की त्याच बीचवर त्याच टायमिंगला एक पनवेलवरून एक फॅमिली आलेली आणि ती फॅमिली तिथं डेड झाली. समुद्रात बुडाली. तर म्हणजे म्हणजे असं की त्याच टायमिंगला ज्या टायमिंगला आम्ही तिथं उतरणार असतो, जाणार असतो, त्याच टायमिंगला आम्ही पुढे गेलो. कदाचित ती आमच्या पाठून होती असतील तर तिथं फक्त एक आजी होती त्यांची म्हणजे नवरा, बायको, मुलं वगैरे 3 मुलं अशी आणि एक आजी अशी फॅमिली होती आणि ती आजी खडकावर बसलेली आणि बाकीची सगळी पाण्यात गेलेली आणि पाण्यातनं आतमध्येच खेचली गेली आणि ती डेड झाली. आणि नंतर ही जेव्हा म्हणजे न्यूज जेव्हा आमच्या घरातल्यांना कळली ना, बापरे! म्हणायला मला तर म्हणतात मला मग सगळे म्हणायला लागले, की "अरे बापरे! तिथं नाही गेलो ते बरं झालं, नाहीतर काय झालं असतं." पण तिने मला सांगितलेलं म्हणून माझी तर हिंमत नाही झाली. म्हणजे विषाची परीक्षा का पहावी? तर असं. त्यामुळे म्हणजे त्यामुळे अशा छोट्या-छोट्या गोष्टींमुळे ना देवावर विश्वास असा कायम आहे आमचा. त्यामुळे हा एक्सपिरियन्स माझ्या लाईफमधला आहे खूप असा जो मेमोरेबल आहे. तर तुम्हाला कसा कसा वाटला मंडळी एक्सपिरियन्स? तुमच्याकडे असे एक्सपिरियन्स आहेत का? नक्की सांगा मला कळवा. मेसेज वाचते आता मी. सिद्ध दादा म्हणताय टोपीवाले. येस दादा आम्ही टोपीवाले. तुम्ही जिवंत आहात. आम्ही जिवंत आहोत म्हणूनच बोलतोय तुमच्याशी. निलेश दादा म्हणतायत कंटिन्यू. निलेश दादा म्हणतात मग सागर दादा हाय नमस्ते स्वागत आहे. निलेश दादा म्हणते बरा मग खटक मटक पहिला खटक मटक व्हायचा ना खटक चटक. रमेश दादा म्हणते दीदी तू माझ्या आईसारखीच हाय बोलणं संपत नाही. थँक्यू. वर्षा दाताई म्हणतायत गावखडी बीच आहे. कुठलं ते आरवारेचं तिथलं? वर्षाताई कुठून आहात तुम्ही? मानसी बोलते हाय लाईक डन. थँक्यू मानसी स्वागत आहे तुझं. निलेश दादा म्हणते ओ. रोशनी ताई म्हणतायत हाय रोशनी ताई कुठून बोलताय तुम्ही? सतीश दादा म्हणते आम्हाला पण कोकणात फिरायला यायचं एक वेळ. हो सतीश दादा नक्की या. खूप छान आहे कोकण. निलेश दादा म्हणतायत ताई खरंच असे एक्सपिरियन्स पण आले आहेत आम्हाला. थँक्स यार फॉर शेअरिंग. या दादा खरंच तो एक्सपिरियन्स असा आहे की म्हणजे ना म्हणजे वेळेचा फरक असतो बाकी काही नाही. वेळ आपली आली तर इम्पॉसिबल आहे मग सगळ्या गोष्टी. वर्षाताई म्हणते पावसच्या बाजूला गावखडी बीच आहे. मला वाटतं कुठलं आहे ते मला माहिती नाही कारण मी पहिल्यांदाच गेलेली त्यामुळे पावस नंतर आम्ही निघालो त्या बीचला त्यामुळे कदाचित तेच असेल तुम्ही म्हणताय ते वर्षाताई. सुरुची झालं. ओके. रमेश दादा म्हणते अरे तू फार बोलते. दादा मग आता मला बोलायलाच पाहिजे तुमच्या सगळ्यांसाठी बोलायलाच पाहिजे ना. निलेश दादा म्हणते स्वागत आहे मानसी तुझं निलेश दादा स्वागत करते. वर्षाताई मध्ये राजापूर वरून बोलते मी पण कोकण. येस वर्षाताई वी आर कोकण.
स्वागत आहे वर्षाताई. मी पण कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. निलेश दादा म्हणते स्वागत आहे सर्वांचं. निलेश दादा, वर्षाताई सुस्वागतम, मी देवगडचा. तर वर्षाताई, निलेश दादा पण देवगडचे आहेत. वर्षाताई म्हणते सुरूची झाड आहेत ना? सुरूची झाडं आहेत का? नाही ताई, मी खूप म्हणजे आता 8-9 वर्ष झाली मी गेली त्याला. एवढं पण मला काही आठवत नाहीये. सुरूची झाडं, हो हो, साईड, हो सुरूचीच झाडं आहेत वाटतं ती, म्हणजे उंच उंच असतात ती ना, सुरूचीच झाडं आहेत. लाईट आली काय बघते. आली बाबा. बाहेर बसलेली मंडळी तर नुसती थंडी वाजायला लागली. आता हीटर समोर बसते. जय महाराष्ट्र. समर्थ गडेकर दादा म्हणताय जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. गजानन दादा म्हणताय लाईक डन. समर्थ दादा, तुम्ही कुठून बोलताय? समर्थ दादा, तुम्ही कुठून बोलताय? गजानन दादा म्हणताय लाईक डन. ताई नंबर 15, आमची ताई, लाडकी ताई. गजानन दादा, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, डबल टॅप करत नाही आहे. चिरंग चिरंग जनी म्हणताय जय महाराष्ट्र ताई. नमस्कार दादा, नमस्कार. कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता जम्मूवरून चालू आहे. तर माझ्या चॅनलवर कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. नक्की एकदा पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते. जयेश दादा म्हणतात मग बोला ना, तोंड त्यासाठीच दिले आहे. हो, सगळ्यांना त्याच्यासाठी दिलं आहे, आम्ही कुठे नाही म्हणतोय. तानाजी दादा म्हणतात, तानाजी दादांचा मेसेज काय गायब आहे, बघते काय आहे तो. हाय म्हणतायत. हाय तानाजी दादा, कुठून बोलताय तुम्ही? वर्षाताई म्हणतायत ओके. वर्षाताई, तुम्ही गेलेलात का तिकडे कधी? रोशनीताई म्हणतायत हाय. रोशनीताई हाय. रोशनीताई म्हणतायत हाय. चिराग दादा म्हणतायत ताई कुठे राहते? चिराग दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही मुंबईवरून बोलताय का? स्वागत आहे तुमचं. 7 सौरभ म्हणतायत हाय. हाय सौरभ दादा, नमस्कार. चिराग दादा म्हणते माझे लडके बहन कसे आहे? मस्त आहे सर्वजण. मी पण कोकणी आहे. तुम्ही पण कोकणातले आहात का? कुठले आहात कोकणातले मंडळी? डबल टॅप करा लवकरात लवकर. निलेश दादा कुठे गेलास? आहेस की नाही बघ. आज कोकणातली माणसं कितीतरी आली आहेत बघ. हो ताई म्हणतायत. कोकणातले तुम्ही कुठले आहात दादा? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. गोमू माहेरला जाते हो नाकवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. गोमू माहेरला जाते हो नाकवा, हिच्या घोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो. चिराग दादा म्हणते ताई मी तुला लाईक केलं. धन्यवाद दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच. जितेंद्र भाई दादा बोलता है जय हिंद, राम राम जी बहना दीदी, बांग्लादेश बॉर्डर पर शिफ्ट होने जा रहे हैं आज रात 11:40 तक पहुंच जाएंगे. जितेंद्र भाई, ये आप जो आप इंफॉर्मेशन दे रहे हो ये ऑनलाइन प्लेटफॉर्म पर कैसे शेयर कर रहे हो? ये तो गलत है ना जितेंद्र भाई. ऐसा जो आप जो शिफ्ट होना या नहीं, ये बाकी सारी बातें हैं वो ऑनलाइन प्लेटफॉर्म पर नहीं शेयर करनी चाहिए. तो आप कैसे करते हो ये? चिराग भाई बोल रहे ताई छान गातेस. ओके, थँक्यू थँक्यू चिराग दादा, थँक्यू सो मच. जान्हवी ताई म्हणतायत हाय. हाय जान्हवी ताई, नमस्ते बोलतायत. हाय जान्हवी ताई, कुठून बोलताय? चिराग दादा बोल रहे माझे लडके बहन तू इंस्टावर आहे? आहे दादा, मी इंस्टावर आहे, पण मी आयडी देत नाही कोणाला. शोधून स्वतः मी नाही देत सहसा कोणाला आयडी.
मंडळी डबल टैप करा कोकणची माणसं साधी बोली चैनल सुप्रिया दीदी बोल रही यार नेटवर्क प्रॉब्लम चल रहा है कुछ सुनाई नहीं दे रहा है। कल दोपहर को भी आपका नेटवर्क प्रॉब्लम चल रहा था दीदी, अभी आपका लाइव था ना तो हम मैसेज कर करके थक गए लेकिन आपको मिले ही नहीं। चिराग भाई बोल म्हणतायत ओके ताई। चिराग दादा सॉरी हाँ। जानवी ताई म्हणतायत बिहार से हूँ मैं। ओके जानवी बहन आप बिहार से हो क्या? स्वागत है आपका। प्लीज चैनल को डबल टैप करो और ज्वाइन हो जाओ। चिराग भाई प्लीज चॅनलला जॉईन व्हा। चिराग भाई बोले ताई जेवलेश हो मी दादा जेवले, तुम्ही जेवलात का? हाय सुप्रिया दीदी खाना खा लिया? दादा ओल्ड दादा बोल ओके ओके चिराग दादा ओके थैंक यू। सुप्रिया दीदी बोल रही है लाइक कर दिया था मैंने 11 नंबर पे। ओके मैं जब बातें कर रही थी तब किया होगा आपने ना। चिराग दादा म्हणते नाही ताई। काय ताई काय नाही ताई बोलताय दादा। प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला। तब्येत खराब आहे ताई ओके तब्येत खराब आहे का तुमची? काळजी घ्या दादा। भक्ती ताई नमस्कार स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला। प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा। 26 मिनिटं झाली लाईव्ह घेऊन पण 18च फक्त डबल टॅप आहेत। काय यार तुम्ही असं का करता? ताई तुझं घर धाव। दादा तुम्ही मराठी आहात मग असं काय मेसेज करता? मराठी करा ना, मराठी आहात ना मग मराठीमध्ये करा। तुमचं मिनिंगच मला कळत नाही। ताई तुझं गार धाव म्हणजे घर कुठे आहे असं विचारते का? सिंधुदुर्गातच आहे दादा माझं गाव। विशाल दादा म्हणतायत हाय विशाल दादा कुठून बोलताय तुम्ही? जानवी दीदी बोल रही है आप शादीशुदा हो क्या? जी हाँ जानवी भाई दीदी मैं तो शादीशुदा हूँ, ये देखो मेरा लाइसेंस। चिराग दादा म्हणतायत हो ताई। विशाल दादा म्हणतायत शिर्डीवरून। ओके शिर्डीवरून बोलताय का विशाल दादा? खूप खूप स्वागत आहे चॅनलला जॉईन व्हा। मी कोकणातली आहे दादा। कैलाश दादा म्हणतात मला पण नाही कळलं पाहिले मग काल कळले ते बोलतायत घर दाखव हा घर दाखव म्हणतात। भक्तीताई म्हणतात केले थँक्यू भक्तीताई। निलेश दादा म्हणते आज महाराष्ट्रात आहेत महानगरपालिकांचे रिझल्ट। मराठी संस्कृती जम्मूमध्ये पण जपत असणाऱ्या या लाईव्हला हॅट्स ऑफ। ताईंना लाईक रुपी वोट देऊन नक्की विजयी करा। थंडी वाऱ्यामध्ये आमच्यासोबत कनेक्ट होत आहे। थँक्यू दादा थँक्यू सो मच। तुम्हाला माझी कळकळ कळली त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद। खरंच तुम्ही मला चांगली कॉम्प्लिमेंट दिलात, नाहीतर असं कोण देत नाही। म्हणजे एवढी इकडे थंडी आहे खरंच बोललेत की जम्मूमध्ये खरंच खूप थंडी आहे। अक्षरशः म्हणजे पाण्यात हात घालणं पण मुश्किल आहे। मी तुम्हाला दाखवते हे बघा, इथं मी हीटरच्या समोर बसली आहे, खोटं बोलत नाही हीटरच्या समोर आहे आणि टेम्परेचर खूप कमी आहे इथलं। तरीही म्हणजे मी शब्द दिलाय ना की मी दुपारी येणार लाईव्हला, मग मला यायचंच आहे लाईव्हला, मग ते काही पण प्रॉब्लेम असू दे। थँक्यू मंडळी तुम्ही असेच सपोर्ट करत राहा। थँक्यू निलेश दादा तुझ्या बहुमोल कमेंटसाठी, मला खरंच खूप छान वाटलं। चिराग दादा म्हणतात ताई सर्दी झाली। कोणाला दादा? जानवी दीदी बोल रही है काम नहीं करते क्या घर के आप जो वहाँ बैठे हो? भाई तू आएगी मेरे घर में करने के लिए तो नहीं कर रही हो। आ जाओ आप कर लो, मैं इधर बैठी रहूंगी। कुछ बोलने की तमीज तो है नहीं आप में। और लेडीज के नाम पर आएंगे ये लोग और कमेंट करते जाएंगे। विशाल दादा म्हणतायत या शिर्डीला। हो दादा विशाल दादा शिर्डीला नक्की येईन दादा। विशाल दादा तुम्ही जेवलात का? चिराग दादा म्हणते ताई तुला सर्दी झाली। नाही दादा मला सर्दी नाहीये, इकडे थंडी आहे त्यामुळे मला माझं हे नाक लाल असतं। चिराग दादा म्हणते एवढी थंडी आहे? हो दादा खूप थंडी आहे।
विशाल दादा म्हणतात तू जम्मू मध्ये का आता? विशाल दादा माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत ना, त्यामुळे इकडे त्यांची पोस्टिंग आहे आणि आम्ही इकडे आहोत, त्यांच्या विथ फॅमिली आहोत. सदाशिव दादा म्हणतात लाईक डन. यू प्रीती कशी आहेस? तुला बघितल्यावर फार सुंदर वाटते. वाटते यू व्हेरी नाईस, मच मच नाईस लुकिंग. थँक्यू सदाशिव दादा, थँक्यू सो मच. कसे आहात तुम्ही? गोव्याला काय थंडी पाऊस आहे की नाही? चिराग दादा म्हणते तू जम्मूमध्ये आहे? हो दादा, मी जम्मूमध्येच आहे. जम्मूमध्ये खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. चिराग दादा म्हणते भाऊजीला बोल जय जवान जय किसान. हो दादा, नक्की बोलेन. जय महाराष्ट्र, जय जवान जय किसान. कलश दादा म्हणतायत तुम्ही हाऊस वाईफ आहात की वर्किंग? दादा माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीमध्ये, पण कसं मिस्टरांची नोकरी अशी आहे त्यामुळे मी असा विचार करते की नोकरी करून मी पैसे कमवीन, पण हा सहवास किंवा हे लाईफ मला परत नाही मिळणार. आणि म्हणून मग मी म्हटलं, आणि मुलं पण छोटी आहेत, एक आहे 3रीला आणि एक आहे LKGला. मग माझा असा विश्वास नाही की मी मेडच्या म्हणजे मेडजवळ किंवा टाकून जाणे एवढे माझी काय म्हणतात हे नाही आहे, काय म्हणतात ते, हिंमत नाही. म्हणजे ती सगळं करेल किंवा इथं असं ॲडजस्ट होणारं नाही आहे, कारण दर 3 वर्षांनी आमची पोस्टिंग होते मिस्टरांची. त्यामुळे मला एका ठिकाणी राहून कसं जमत नाही, कारण मिस्टरांना पण कधीतरी आपल्या सपोर्टची गरज असते. कधी कधी म्हणजे फौजमध्ये असताना त्यांना जेवण पण मिळत नाही का, आता कामामुळे लेट होतो, लेट झाल्यामुळे तिथलं जेवण संपतं. मग जर मी पैसे कमवत राहिली तर त्यांच्याजवळ लक्ष कोण देणार, हा विचार करून मी अजूनपर्यंत जॉब नाही केला. लग्नाच्या आधी जॉब करत होती, नंतर मग सोडला. चिराग दादा म्हणते भावजीला बोलजे महाराष्ट्र. हो दादा, नक्की बोलेन. सदाशिव दादा मी मार्चमध्ये काश्मीरला. ओके, काश्मीरला येणार का? या दादा. भक्तीताई म्हणतात हो ताई, आमच्या लातूरला या, येते थंडी नाही, छान वातावरण आहे. हो ताई, नक्की येते भक्तीताई, तुम्ही पण या जम्मू फिरायला. विशाल दादा म्हणते शिर्डीला नक्की या मॅडम तुम्ही. हो विशाल दादा, नक्की येईन. तुम्ही बोलवलात ना, मग नक्की येणार. चिराग दादा म्हणतायत कुठे जॉब करत होते? मी सिंधुदुर्गातच करत होते दादा. निलेश दादा म्हणतायत हो ताई, मराठी लाईव्ह घेणं इतकं सोपं काम नाही आहे. आम्हाला अभिमान आहे तुमचा. भाऊजी देशाचे रक्षण करत आहे आणि तू जम्मूमध्ये मराठी संस्कृती जपून आहेस. इतका त्रास सहन करून सुद्धा लाईव्हवर काय लाईव्हवर लाईव्हवर उपसंडे. ओके, लाईव्हवर उपसंडेला हँडल करायचे, इट्स अ रिअली अ व्हेरी डिफिकल्ट टास्क. कालचाच एक मी तुम्हाला किस्सा सांगते मंडळी, सगळ्यांसोबतच शेअर करते, म्हणायला हरकत नाही. तर एक आता दादा या लायकीचा तो माणूस नव्हता, तर एक माणूस होता असंच मी म्हणू शकते. त्याचं नावासकटच मी म्हणते, शिवाजी कोळी म्हणून हे ID नाव आहे त्याचं. आणि त्या माणसाने काय करायचं, म्हणजे यज्ञा बाळाचं ते झालेलं बघा, तेव्हा मला त्या माणसाने कमेंट केलेली की ताई तुम्ही यज्ञा बाळाबद्दल ऐकलात का? तर मी तेव्हा म्हटलेलं हो मी दादा ऐकलं, खूप वाईट झालं. त्यानंतर माझ्या लाईव्हवर ते आहे पण बघा. तर मी म्हणजे खूप असं वाईटच झालेलं त्या पोरीबरोबर. असं कोणाचाच होता गमा नाही, एवढासा जीव तो. त्यानंतर त्या माणसाने दुसरा मेसेज केला. मी भाऊक झाले ना, नंतर त्या म्हटलं सॉरी दादा तुम्ही. मी मग तेव्हा म्हटलं की दादा तुम्ही सॉरी म्हणू नका असं. त्यानंतर त्या माणसाने खूप नंतर म्हणजे हल्ली 2-3 दिवसात म्हणजे कालच खूपच घाणेरडे मेसेज केलेले, कमेंट केलेल्या. मी त्या वाचल्या नाही, म्हणजे मी वाचल्या पण मी वाचून दाखवल्या नाही. तर अशी माणसं असतात की म्हणजे चांगल्या मुखवट्या मागे एखादा घाणेरडा राक्षस. अरे म्हणजे तू त्या यज्ञबाळाबद्दल विचारत होतास, पण तुझ्या मनात किती पाप आहे हे तुझ्यासारखे माणूस असं करू शकतात. आणि हा अंदाज घेत होता की काय, आता मला असं वाटायला लागलं.
म्हणजे एवढे घाणेरडे माणूस आपल्या महाराष्ट्रात पण आहेत मंडळी. मग आपण जेव्हा ह्याच्यामध्ये रावण जाळतो, दसऱ्यामध्ये रावण जाळतो, त्यावेळी असल्या माणसांना जाळणं का म्हणजे जाळू का नाही? असल्या माणसांना शोधून मारायला पाहिजे आणि जाळायला पाहिजे, असल्या लोकांना. तेव्हाच तर आपला देश ना खूप पुढे जाईल. नाहीतर असल्या माणसांमुळे ना स्त्रिया तर कधीच येणार. अरे तुम्ही लाईव्ह मधल्या स्त्रियांना एवढं घाण बोलता, मग तुम्ही एखाद्या समोर दिसेल तर त्याचं तुम्ही सिटी स्कॅनच करून टाकाल, एवढी मला ती घाण वाटते याची. कलश दादा म्हणतात हॅट्स ऑफ कलश दादा म्हणतात हॅट्स ऑफ टू ह्युमन लाईक यू, आपल्या मुलांसाठी आणि घरच्यांसाठी सॅक्रिफाईस करणारे रिअली हॅट्स ऑफ यू. थँक्यू दादा, थँक्यू सो मच दादा. म्हणजे माझं शिक्षण पण आहे आणि माझी पहिल्यापासून इच्छा होती की मी चांगला जॉब करेन आणि माझ्या मैत्रिणी पण करतात. तेव्हा असं वाटतं की यार मी म्हणजे स्वतःचे पैसे नाही कमवत आहे, पण माझ्या मुलांना मी कधी आठवणार? जर आता मी त्यांना जर माझा वेळ नाही देऊ शकली तर मी कधी आठवणार ना? आणि मिस्टरांना तरी कधी आठवणार? जर मी त्यांच्यासोबत नाही राहिली तर त्यांची काळजी कोण घेणार? ह्या विचाराने मी म्हणजे नाही करत आहे. बघू जेव्हा त्यांची रिटायरमेंट येईल तेव्हा मी काहीतरी विचार करेन माझ्या स्वतःच्या बिझनेसचा वगैरे, कारण माझं शिक्षणच त्या क्षेत्रात झालेलं आहे, बिझनेस. आणि बिझनेसमध्ये मला खूप इंटरेस्ट आहे, जॉबमध्ये नाही आहे, बिझनेसमध्ये मला खूप इंटरेस्ट आहे आणि त्याचे मी व्हिडिओ बघत आहे. आणि रिटायरमेंट नंतर काहीतरी माझ्या डोक्यात असणार आहे जे मी स्वतः एक्सप्लोर करेन. चिराग दादा म्हणतात ताई मुंबईला कधी येते? नाही दादा, मुंबईला येणं वगैरे नसतं आमचं, फक्त ट्रेनमधून जातो तेवढंच. चिराग दादा म्हणतात ताई खरंच ग्रेट आहे माझे लाडकी बहीण. थँक्यू की चिराग दादा, थँक्यू सो मच. बस ताई आता पुरे, ताई बस आता पुरे. आत्माराम माने म्हणतायत. हे असे असतात. मी यांची सगळ्यांची आयडी दाखवते मी तुम्हाला. ही डायरी आहे बघा, ही जी डायरी आहे या डायरीमध्ये हे बघा, हे आयडी आहे बघा, असे लिहून ठेवले आहेत मी आयडी. जे बॅड कमेंट करतात ना त्यांचे मी या आयडी मध्ये लिहून ठेवलेत. फालतू कळले लिहून टाकते, स्क्रीनशॉट सकट मारते आणि नंतर आयडी लिहिते, स्क्रीनशॉट मी तसेच सेव्ह करून ठेवते. आणि माझा एक फ्रेंड आहे ना, मी बघून घेणार आणि ठेवणार. ऐश्वर्या दादा होता, ऐश्वर्या म्हणतायत क्रिश का गाना सुनाना है क्या? हाँ सुनाओ भाई क्रिश का गाना. चिराग दादा म्हणताई मुंबईला आली तर तुला मी कोकणी मिसळ पाव खेळवणार. ओके दादा, थँक्यू सो मच, नक्की खाऊ आम्ही. हाय प्रसाद दादा, मी केलंय हा लाईक, नाहीतर कोणाक तरी वाटत मीच मे करू लाईक. बरा केलंस तो, धन्यवाद, स्वागत असा तुझा. निलेश दादा ताई आम्ही सर्व आहोत तुझ्यासोबत. असा प्रसंग येणार वारंवार लाईव्ह मध्ये, पण ज्या पद्धतीने तुम्ही उत्तर देता ते खरंच प्रशस्ती योग्य आहे. कीप इट अप. आता हार नाही म्हणायची. नाही दादा, आणि तुमच्या सर्वांच्याच मुळे जे चांगले आहेत, जे चांगले सपोर्ट करतात त्यांच्यामुळेच तर मी लाईव्ह चांगलं घेऊ शकते. आणि तुमच्याचमुळे मला एक काय म्हणतात कॉन्फिडन्स आलाय की मी लाईव्ह व्यवस्थित हँडल करू शकते. आणि फालतू गोष्टींसाठी मी तर डोक्यात घेतच नाही. मला नेहमी आता हे लाईव्ह संपलं तरी मी फालतू कमेंट लक्षात नाही ठेवणार. चांगली माणसं आज मला कोण भेटली हे मी आठवणार. आणि ते जरी परत 4-5 दिवसांनी आले तरी मी त्यांना म्हणणार हा दादा आलात का, थँक्यू सो मच असं. चिराग दादा म्हणते माझी लाडकी बहीण प्लीज एक मराठी सॉन्ग गाणं प्लीज लाडकी बहीण. दादा आज नका मला काही गाणी विचारू, कारण आज नाही तेवढं जमणार गाणी वगैरे म्हणायला. प्रसाद दादा तन्वी ताई म्हणतायत हॅलो तन्वी ताई, कुठून बोलताय तुम्ही? चारू ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. तन्वी ताई तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. प्रसाद दादा म्हणते हारचा विषयच नाही, शेवटी कोकणी माणूस असो आम्ही आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे मावळे आहोत. बरोबर दादा,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. निलेश दादा म्हणतात खूप छान ताई. थँक्यू निलेश दादा. विशाल दादा म्हणतात जनरेटर जन जनरेटर MSG केले तूर. म्हणजे काय दादा? ग्रॅज्युएशन म्हणतायत काय? MSG नाही, BMS, बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी केले मी. सिद्धार्थ दादा म्हणतात कुठून बोलत आहात? सिद्धार्थ दादा मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, पण माझं लाईव्ह मात्र जम्मूवरून चालू आहे. चिराग दादा म्हणतात प्लीज लाडके बहीण रिक्वेस्ट. कुठलं म्हणू? फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. तनुजा ताई म्हणताय, तन्वी ताई म्हणतायत अमरावतीवरून. तन्वी ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. पिल्लू म्हणतायत आय एम फ्रॉम नाशिक. हाय पिल्लू. तुम्ही माझ्या लाईव्हला आलेलात ना? प्रसाद दादा म्हणते विशाल सरळ लिहा, काय ते समजलंच नाही. हा म्हणजे मला वाटतं ग्रॅज्युएट असं म्हणतायत काय? निलेश दादा कोण वाकड्यात इलो तर ते का ब्लॉक नाही करायचं ताई, पुरून उरायचं. बरोबर, पुरून उरला तरच बरा. हाईड करून काय फायदा नाही. मी तर आता हाईड नाही करणे जास्त. पिल्लू म्हणतात सिद्धार्थ दादा जम्मू काय करत आहात? सिद्धार्थ दादा माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, त्यामुळे मी त्यांच्यासोबत इथं विथ फॅमिली आहोत. तुम्ही कुठून आहात? ऋषभ दादा म्हणतात हाय ऋषभ दादा, स्वागत आहे तुमचं. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चिराग दादा म्हणतात मराठी सॉन्ग बोला ताई. ओ बोलली ना दादा, मराठी सॉन्ग बोलली. मराठी सॉन्ग पाहिजे तुम्हाला? छोटे से बहीण भाऊ. मराठी कुठलं गाणं म्हणू? आठवते दादा तोपर्यंत. प्रसाद दादा म्हणतोय ब्लॉक नाही करायचा लगेच, ते का त्याची लाच वाटा होई असा करायचा. हा आता ताच चालला माझा. अशंकांना मी ब्लॉक नाही करणे, तसाच ठेवते. बरोबर गायब होतात स्वतःहूनच, येणारच नाही परत. चिराग दादा 1000 में माटे प्यारे लड़के बहन आहे. निलेश दादा 1000 लाखों में मेरी बहना है. हजारों लाखों में. थँक्यू निलेश दादा, थँक्यू सो मच. सिद्धार्थ दादा ताई तुम्ही जम्मू मध्ये सेटल आहात का? नाही दादा, पोस्टिंग आहे इथं त्यांची. प्रसाद दादा म्युझिक टोन. चिराग दादा म्हणते जैसे 4 झाले म्हणो, दिस 4 झाले. पूर्ण येत नाही मला. पूर्ण येत नाही दादा ते गाणं. निलेश दादा म्हणतात आज काय रक्षाबंधन आहे का? काय माहिती, सगळ्यांनी तुम्ही तर माझं गुणगान गाता भावांनी, म्हणून मी गाणं म्हणायला सुरुवात केली बहिणीची. चिराग दादा म्हणते हा सॉन्ग मन बहन. दादा ते मला नाही येतो पूर्ण. सिद्धार्थ दादा म्हणते आर्मीमध्ये आहेत का? हो दादा, मिस्टर आर्मीमध्ये आहेत. प्लीज चॅनलला सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्ले कर. नाही, प्ले नाही करू शकत दादा. चिराग दादा म्हणते हो हा सॉन्ग माझा आवाज आवडचा आहे. ओके, उद्या म्हणेन दादा नक्की. हाय निहार, स्वागत आहे तुझं. निहार म्हणते पुन्हा हसून दाखवा. पुन्हा हसून दाखवा कुठलं असं? खुशी आहे ती आमची खुशी. आता दाखवणार नाही, तुम्ही बघताय. हाय ग बाई. हाय संदेश दादा. सिद्धार्थ दादा म्हणते मागे बाळ कोणते आहे? माझी बाळ आहे ते खुशी बाळ आमचं.
मिस्टर बीन म्हणतात हॅलो कुठे राहतेस तू, काय ग थंडी पडते भरपूर, डोक्यावर टोपी घातली असती. हो मिस्टर बीन, खूप थंडी आहे, जम्मूला आहे त्यामुळे खूप थंडी आहे. सिद्धार्थ दादा म्हणतात अरे वा. निहार गोसावी म्हणते पुन्हा एकदा एकदा, हा मी नाही परत परत, आकाशवाणी एकदाच असते तसं. चिराग दादा म्हणते भाऊजी कधी येतात, आज जरा लवकर येऊन जेवून गेले, आता 6 वाजता येणार, परत जाणार. मिस्टर बिन. चिराग दादा म्हणतात गारे गारे. दादाचा मेसेज आहे. संतोष दादा नमस्कार, कुठून बोलताय. प्रसाद दादा म्हणते येतोय गो मोबाईल बॅटरी लो असा म्हणून. हा ओके प्रसाद दादा, थँक्यू तू माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. निहार दादा म्हणते पुन्हा एकदा ही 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 दशावरात. चिराग दादा म्हणते भाऊजी कधी येतात घरी, संध्याकाळी. सिद्धार्थ दादा म्हणते हाय खुशी, ही खुशीला. हाय खुशीला, हा हा सिद्धार्थ दादा सांगते हा खुशीला हाय. मिस्टर बिन ओके गुगल झालेत का तुझ्या. काय ओके गुगल झालेत का तुझ्या. काय मला कळलं नाही दादा. पण काय झाला तर माका समजला ना तर राडा करूक टाइम नाही लागणार आमका. माझो म्हणजे मी इथंच लाईव्ह मध्ये सगळ्यांका असल्यांका सांगते, माझो विषय असतो मी हँडल करतले. माझ्या विषयामध्ये दुसऱ्यान कोणी माका पडलेला आवडणार नाही. माझो विषय असा मी धाड घालतले पण दुसऱ्यान नाही पडायचा, असो माझो विषय असा. कारण मी माझा लाईव्ह कसा असा माका माहिती, त्यामुळे दुसऱ्यान त्याच्यात स्वतःचं भांडण लावणं माका नाही आवडणार प्रसाद दादा. त्यामुळे मग मी कसं म्हणतोय, आता माका माहिती असतलो तो माणूस ह्याच्या आधी काय लिहिलेलो, त्याच्या आधी काय मेसेज केले, ह्या माका बरोबर माहिती असतलं, तर तुका माहिती नसतला. जर तू अचानक गेलस आणि तुका कळला की हो सो मेसेज, एक मेसेज वाचतलं त्याच्या आधीचे पण मेसेज असतले, त्यामुळे माका वाटतं की माझा विषय मीच संपवतले, त्यात दुसऱ्यान कोणी पडलेला माका नाही आवडणार. चिराग दादा म्हणता येताना थोडेसे बर्फ घेऊन ये. होय दादा घेऊन येते. सिद्धार्थ कसा वाटता तिकडे. खूप मस्त वाटता, खूप रिलॅक्स वाटता. आकाशवाणी परत रिपीट होते का. संदेश दादा म्हणते भाजप आलो. हो का भाजपीला, अरे देवा वा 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 मस्त. चिराग दादा म्हणते ताई येताना थोडासा घेऊन ये. ओके दादा घेऊन येते. आकाश भेंडे म्हणतात हाय आकाश दादा नमस्कार. प्रकाश दादा म्हणतात तुझं नाव काय. कोकणची माणसं साधी बोळी या हे चॅनल आहे आणि हेच माझं नाव आहे प्रकाश दादा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्रसाद दादा म्हणते ब्ल्यू वाले लक्ष द्या हो, माझ्या लाईव्हला ब्ल्यू कोणच नाही. ब्ल्यू वाले फक्त मी एक निलेश दादा दिले, पण त्याचं पण काम असं, त्यामुळे मी स्वतः हँडल करते माझं चॅनल. बाकी मी ब्ल्यू वगैरे कोणाक देत बसणे नाही. चिराग दादा म्हणते माझे लडकी बहन येताना बर्ग घेऊन ये. हो दादा घेऊन येते, तुम्हाला बर्फच घेऊन येते. तन्वी ताई म्हणते दीदी तुझं नाव काय आहे. मी कोकणातली आहे ताई, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे. माझं नाव प्रीतिया आहे. आता सर्वांना सांगते माझं नाव प्रीतिया आहे. तुझं नाव काय, गाव कोणते. माझं नाव प्रीतिया आणि माझं गाव आहे कोकण, सिंधुदुर्ग जिल्हा. प्रसाद दादा सॉरी ताई साहेब चालेल, यालाच तर खरी डेअरिंग म्हणतात. येस, स्वतः भिडायचं, स्वतः आपल्या अंगावर आलाय ना आपण स्वतः भिडायचं. मराठी माणूस हाच सोपतो, बरोबर ना रे प्रसाद दादा. चिराग दादा म्हणतात मी पण मालवणी आहे, माका माहीत आहे. हो बरोबर. संदेश दादा म्हणते आता महागाई वाढत जाईल, मग वोट कशाला गेलात. सिद्धार्थ भूत स्टोरी सांगा कोकणातली. भूताची स्टोरी बघते हा. राहुल दादा म्हणताय सिंधुदुर्ग मधून बेस्ट बीच सांगा. तारकर्ली बीच पण मस्त आहे, चिरोडा बीच पण छान आहे. निलेश दादा म्हणते बर्फ माका आईस्क्रीम. सर्वांना घेऊन येते. तर मी ताई म्हणते दीदी तू सिंधुदुर्ग किल्ला बघितला आहे का.
तन्वीताई, मी अजून गेलीच नाहीये सिंधुदुर्ग किल्ला बघायला. मला कोणीच कधी घेऊन गेलं नाही घरातनं. लहान असताना फक्त घर, कॉलेज, शाळा, घर, कॉलेज, शाळा, आणि नंतर लग्न झालं. म्हणजे 2016ला माझं ग्रॅज्युएशन संपलं, 15ला, 16ला 1 वर्ष जॉब केला, पण आणि 16लाच माझं लग्न पण झालं. आणि तेव्हापासून मी आउट ऑफ महाराष्ट्रच फिरते. महाराष्ट्रात अजून कुठे फिरायलाच गेले. पुणे बघितलं नाहीये ताई मी अजून. पुणे, मुंबई पण हल्ली माझं बहिणीचं लग्न झाल्यापासून 1-2 ठिकाणी गेली आहे. तर मुंबईतला गेटवे पण बघितला नाही आहे, इंडिया गेट पण बघितला नाही आहे. दिल्लीतला बघितला, इंडिया गेट बघितला, दिल्लीतलं कुतुब मिनार बघितलं, नागालँडमध्ये गेली आहे, लखनौ फिरली आहे, परत मथुरा फिरली आहे, मथुरातली सगळी देवळं वगैरे सगळे फिरले. आता जम्मू काश्मीर फिरते, पण महाराष्ट्र फिरायचा रवला माझा. तुका बोलना माका सगळा करता. हो का दादा? पण माकाच काय तुम्ही बोलता असता कळणार नाही दादा. प्रसाद दादा एकदम बरोबर ताई साहेब, धन्यवाद प्रसाद दादा. संदेश दादा, माझा मतदान गावी आहे. ओके प्रसाद दादा. आणि कोकणात भूता नाही असत, काय माहिती कोकणात भूता असत की नाही. ती माणसाच्या धुपी भरली आहेत भूता. चिराग दादा, ताई तुला इरा म्हणून मी वोट नाही केलं. ओके, काय मलाच नाही कळलं. ठीक आहे दादा, चालेल. प्रकाश दादा म्हणताय सिंधुदुर्गमध्ये कुठे? मी पण मालवणचो असं. होय काय प्रकाश दादा? तुम्ही मालवणचे, मी कुडाळचा असं कुडाळ. प्रसाद दादा म्हणते तारकर्ली बीच, मालवणचा समुद्र, देवगड कुंकेश्वर मंदिर आहे तिथे समुद्र आहे, खूप सारे समुद्र आहेत चांगले चांगले. प्रसाद दादा म्हणते भोगवे बीच. प्रकाश दादा म्हणतायत हाय प्रीती. हाय प्रकाश दादा, सरमळकर आहात का तुम्ही मालवणचे? निलेश दादा म्हणतात तन्वी ताई खूप छान क्वेश्चन विचारलास, उत्तर ऐकलं ना? अरे दादा, मी खयच महाराष्ट्रात तर मी खयच नाही फिराक. लोकांनी विचारतात महाकोक या खया ता खया, पण चालेल मी जाऊकच नाही जास्त. आणि मी प्रत्येक सुट्टी घेते ना, मी सांगतो हा माका हडे जाऊया, हा तडे जाऊया. ट्रेनमध्ये येताना मी सगळं प्लॅनिंग करून येते, नाही तर मग पण घरातनं बाहेरच पडक माका भेटणार नाही. रडवलंच मित्रांनो तुम्ही माका. चिराग दीदी तुम्ही किती वर्षाची आहे? हा दुसरा प्रश्न बहुत टिपिकल आहे बाई. तन्वी ताई तुम्ही मला सांगा, मी किती वर्षाची असेन? चिराग दादा म्हणते ताई तू वर्ल्ड फिरलीस. हा, अजून फिरायचं आहे, आणि लास्टला मी सगळं आपल्या जवळचं फिरेन. प्रकाश दादा म्हणतायत हो ताई. चिराग दादा म्हणते वर तू केलं मी ऐकलं. निलेश दादा म्हणते शब्बास शब्बास पोरी शब्बास. चिराग दादा म्हणते ताई तुका जेवण झाला? हो चिराग दादा, जेवण तर झाला. तुम्ही जेवलाय? प्रकाश दादा म्हणते मी मालवणी. मी पण मालवणी. प्रकाश दादा आपलं रोज लाईव्ह असतं दादा. या कोकणातले पण खूप छान छान मंडळी आहेत जोडलेली. सिद्धार्थ दादा म्हणतायत 24 लाईक डन. काय आहे 24 35 काय टाकला ते? ओके, माझं एज सिद्धार्थ दादानी सांगितलंय 24. आनंद दादानी सांगले 35. अजून कोणालाच वाटतंय तर सांगा. संदीप दादा म्हणतायत तुमचं वय 32. बापरे. हे भगवान, किसी किसी ने मुझे बुढ़ा बना दिया, किसी किसी ने मुझे तो यंग बना दिया. रडू नको ताई, तुका भावराया अजून जिवंत आहे. अरे देवा देवा देवा. संदीप दादा म्हणतायत तुमचं वय 32. सिद्धार्थ दादा म्हणतायत एज. मिस्टर सचिन शेलार, हाय मिस्टर सचिन शेलार, स्वागत आहे तुमचं. उये माहीत आहे का ताई? उये माहिती असत माका, पण माझ्या डोक्यात नाहीत. माझ्या डोक्यात डॅन्ड्रफ असा खाज खाता नुसती मरणाची. हे टोपी घालून घालून ना केसांची वाट लागली या. तन्वी ताई म्हणते 45. तन्वी ताई मी तुम्हाला म्हातारी दिसते काय हो? 45 वर पोचवलात ते.
बघ निलेश दादा काय 45 सांगतायत त्या ताई. प्रकाश दादा दीदी शादी झाली का? नाही हो दादा. काय शादी? मराठीमध्ये का सांगा ना, लग्न झालं काय? होय तर हे बघा, 2016 मध्ये लग्न झालं माझं. सिद्धार्थ दादा सांगतायत 32 नसेल. लहान आहे ती, 32 नसेल. लहान आहे. एकदम पण लहान करा, केवरून टाकू नकात मंडळी. निलेश दादा म्हणतोय नाही संदीप दादा, मग काय 16 वर्षाची सगुना आहे का तुम्ही? संदेश दादा म्हणते 30. आता तर जुजूंची हजेरी घेणार आहे मी, त्यांका जरा तयार रवाक सांगा. चला चला मंडळी, तुम्ही माझं एज सांगण्यापेक्षा मी आज सांगतोय. माझा एज 33 या 33. चालू आहे मग 33. आनंद म्हणते किती आहे ताई एज? 33 आहे. 33 चालू रनिंग आहे माझं. ताई माझा उद्या हॅपी बर्थडे आहे, आशीर्वाद दे माका. ओ चिराग दादा, आशीर्वाद असा तुमका उदंड आयुष्य लाभो. सिद्धार्थ दादा म्हणते तन्वीन तर मग 45 वर करून ठेवल्या रे बाबा. अगो तन्वी 45 मध्ये तर म्हातारा होक जात ना, मी म्हातारा दिसतोय काय? तन्वी बोलणार नाही, गट्टी गट्टी. अक्षय साठी म्हणताय. संदेश दादा म्हणते 30 आहे एज. नाही माझं 30 इयर्स एज नाही आहे, 33 रनिंग आहे. अक्षय साठी म्हणतायत हाय अक्षय दादा नमस्कार. संदीप दादांचा मेसेज गायब आहे, बघू काय केलाय त्यांनी. हा सगुना, मी सगुना नाही दादा. संदेश दादा म्हणता जेवलंच की नाही? होय दादा आज लवकर जेवले, मिस्टर लवकर येऊन गेले. संदेश दादा निलेश दादा म्हणते 45. तन्वी ताई तुम्हाला चष्मा लागला आहे का? तन्वी ताईनं तर मग 45 वरच पोचवले. आणखी 5 वर्षात माझी रिटायरमेंट. खय गेले ते तन्वी ताई? हे भगवान, तन्वी ताई गायब झाली मग. योगेश दादा म्हणतात फुल टाइम. हो फुल टाइम. तुमचा स्क्रीनशॉट मारून घेते. ये देखो डायरी. योगेश ही बघ डायरी. या डायरी मध्ये नावं आहेत. बॅड कमेंट करणाऱ्यांची ही नाव आयडी सकट. तुझं पण आता स्क्रीनशॉट मारून घेतलाय, समजलं का? तुझा पण स्क्रीनशॉट मारून घेतलाय फालतू कमेंटचा. चिराग दादा म्हणते ताई पाणी पिऊन घे. नक्कीच. तन्वी ताई मध्ये ताई माझी दीदी विचारत आहे की तुमच्या चॅनलचं नाव काय टाकू जेणेकरून तुम्ही तिच्या फोनवर दिसायला लाईव्ह. असं टाका कोकणची माणसं साधी भोळी. मग माझं हे दिसेल बघा, कोकणची माणसं साधी भोळी. मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये टाका. संदेश दादा म्हणतात माझा 34 एका वर्षांनी मी तुमचं भाऊ मोठो आहे ताई. येस संदेश दादा. मग मी पण मी 33 बोलली ना? मी किती बोलली? चिराग दादा म्हणते ताई तू सदा हसत राहा. हो दादा तुम्ही माझ्या लाईव्हला येत राहा. नवनाथ दादा म्हणतायत जेवण झालं का ताई? नवनाथ दादा जेवण झालंय. काय करत आहे ग ताईडे? मस्त जेवत आहे. जेवण झालंय आता मस्त लाईव्ह घेते. निलेश दादा म्हणतायत हॅपी बर्थडे इन ॲडव्हान्स चिराग. येणाऱ्या वर्षात असं काहीतरी करा की पूर्ण महाराष्ट्राला चिराग मिळू दे. या शुभेच्छा. मस्त दादा, थँक्यू सो मच. तुम्ही चिराग दादाला बर्थडे विश केलात. हॅपी बर्थडे चिराग दादा इन ॲडव्हान्स. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्रकाश दादा म्हणताय ताई जेवण झाले का? कुडाळमध्ये कुठे? कुडाळमध्ये माणगावला राहते दादा, पण माझं मी असते जम्मूला. तन्वी ताई म्हणते ताई माझ्या मैत्रिणीला तुझ्या चॅनल बघायचं आहे. तुझ्या चॅनलचं नाव टाकले तर तू लाईव्ह दिसत नाही आहे. तुझ्या चॅनलचे नाव काय टाकू? दिसत नाहीये का मी?
चॅनलला माझं चॅनल माझा डीपी तरी दिसला का माझ्या चॅनलचा? प्रीतिया कुंभार टाक, प्रीतिया कुंभार, प्रीतिया कुंभार चॅनल असं टाक, मग दिसेल कदाचित. मग तू शेअर कर ना इथून. इथून हे ना लाईव्ह शेअर करू शकतेस ना, तर शेअर कर, मग तिला दिसेल. संदेश दादा म्हणतात 33. ओके. चिराग दादा म्हणतात वायाचे उधाळ पती करू, काय करायचा आहे तू हमेशा हसत राहा. हो हो दादा. सिद्धार्थ दादा म्हणताय किती वा. कृष्ण दादा म्हणतायत हसतायत रडतायत काय कळत नाही. सिद्धार्थ दादा वाचता लाईव्ह असता, वस्ता लाईव्ह असता काय काय पोरांनो टाकतास, माका वाचूक धडी येणार नाही या. डोक्यावर ताण देऊचो लागलो, काय लिहित असतात नाही. वस्ता लाईव्ह असतं का? सिद्धेश चला बाय बाय ताई. हो दादा बाय बाय. आता मी पण लाईव्ह संपवते. चिराग दादा म्हणते भाऊजीला प्रमोशन भेटू दे, हे बाप्पाला चरणा प्रार्थना करतो. ओके दादा थँक्यू. माझं त्यापेक्षा हे करा ना, माझं लाईव्ह चांगलं चालू दे, माझं चॅनल मॉनिटाईज होऊ दे. नवनाथ दादा नारळ पाणी पित असता का? नाही दादा, नारळ पाणी इथं कुठे भेटतोय, महाग आहे. चिराग दादा म्हणते ताई मी होम मिनिस्टर, माझ्या अवॉर्डचा सिरियल आहे ताई. हो का दादा? होम मिनिस्टर कोण? होम मिनिस्टर? ओके, तुमची होम मिनिस्टर आवडती सिरियल आहे का? सिद्धार्थ दादा किती वाजता लाईव्ह येता? असं विचारा किती वाजता वाजता. आज मी संध्याकाळी येणार नाहीये, पण माझं रोज 1 वाजता आणि संध्याकाळी 7 वाजता असं लाईव्ह असतं. श्रुती हाय, श्रुती दीदी हाय. श्रुती स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. प्रकाश दादा म्हणतात तायडे जम्मूला थंडी आहे काय? थंडी नाही आहे का विचारू नका, भरपूर आहे. घेऊन जावा तुम्ही सगळ्यांनी. नाही भावजी पहिले. ओके भाऊजी पहिले तर भाऊजी पहिले. ओके. हाय कुणाल दादा नमस्कार. चिराग दादा म्हणते अदेश पदेशकर. हो दादा नक्की. कुणाल दादा म्हणतात हाय. कृष्णा दादा म्हणते जेवण झालं का? हो दादा. कृष्णा दादा जेवली. चिराग दादा म्हणते पहिले माझे भावजी आणि नंतर माझी लाडकी बहीण. नक्की दादा नक्की, तुमचेच पहिले भावजी. मंडळी आता लाईव्ह संपवते. आदेश पटेकर. ओके आदेश, आदेश ओके आदेश भाऊजी दे. चिराग दादा म्हणते थांब. नाही दादा आता लाईव्ह संपवते, आता मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे मला. थोडासा आराम करून अभ्यास घे ना. तुम्ही कायम टोपी का घालता हो? कारण इकडे खूप थंडी आहे हो, खूप थंडी आहे. इथं माणूस हे बघा हीटर लावून बसली आहे बघा, त्यामुळे मी टोपी घालते. खूप थंडी आहे. आधी पाणी पी. हो दादा चला आता मी लाईव्ह संपवते. प्रकाश दादा म्हणते कधी नेशील आम्हाला? थांबा माझं चॅनल मॉनिटर्स होते, मग ट्रिपच करून का जाऊया. लता बोरकर. हाय लता ताई नमस्कार. कशा आहात तुम्ही? कुठून बोलताय? चॅनलला जॉईन व्हा. आता माझं लाईव्ह संपत आलंय लता ताई, पण उद्याच्या दुपारच्या लाईव्हला नक्की या चॅनलला जॉईन करून. बाय निलेश दादा म्हणते हो चल ताई टाटा. होय निलेश दादा बाय बाय. सर्वेश दादा बाय बाय. आता मी जातोय. थांब ताई बर्फ घेऊन ये माझ्यासाठी. कित्या ताई लाईव्ह संपवू नको ना प्लीज. लता ताई आता मी 1 तास झालाय ताई, आता माझं लाईव्ह संपत येणार आहे. लता तुम्ही कुठून बोलताय? लता ताई नक्की सांगा मला तुम्ही कुठून बोलताय. मी कमेंट तोपर्यंत मी 2 मिनिटं बोलते तुमच्याशी. ताई तुझ्या चॅनलचं नाव आहे काय? नाव आहे चिराग दादा माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली. वरती सबस्क्राईब आहे ना ऑप्शन, तिथं सबस्क्राईब करा, मग तुम्हाला माझ्या चॅनलचं नाव दिसेल.
लताताई म्हणते मी अमरावतीवरून बोलत आहे ताई. ओके लताताई, एक काम करा, माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा तुम्हाला माझं उद्या लाईव्ह असेल ना, तेव्हा तुम्हाला माझं नोटिफिकेशन येईल. उद्या आपण नक्की बोलू. नक्की नक्की या तुम्ही. प्रीती शापल, हॅलो प्रीती ताई, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. लता ताई, तुझं दुसरं लाईव्ह कधी येणार आहे? आज संध्याकाळी तर काही शक्य नाहीये, कारण मला हळदी कुंकाला पण जायचंय बाळा. त्यामुळे मी उद्या दुपारी येणार आहे. 1 वाजता लाईव्ह असणार आहे आपलं. दुपारी उद्या 1 वाजता करेक्ट. दुपारी 1 वाजता माझं लाईव्ह असणार आहे. तू माझ्या चॅनलला जाऊन बेल आयकॉनवर क्लिक केलं, नोटिफिकेशन पण येतील तुझ्याजवळ. आणि माझ्या चॅनलवर माझे छान छान व्हिडिओज आहेत, ते पण पहा. राम भीम शंकर, हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं. प्रकाश दादा म्हणते तायडे जरा थांब ना गो. नाही दादा, खरंच खूप थंडीमुळे नाही हो दादा, जास्त वेळ जमत नाही. तर म्हणजे मी 1 वाजता घेते ना, तेव्हा मी 2 तास घेते लाईव्ह. आज माझं उशिरा झालं, त्यामुळे मी 1 तास घेते, नाही तर माझं रोज 2 तास लाईव्ह असतं. चिराग दादा म्हणतात प्लीज ताई सांगा. काय सांगू दादा? ताई नाही देशता म्हणजे काय, मलाच नाही कळत ताई. दादा तुम्ही काय बोलताय तेच मला कळत नाही. देश नाही देशता म्हणजे काय कळत नाहीये. लता ताईंनी मेसेज काय केलेला? ताई तू खूप छान दिसत आहे, पूर्ण कोकण सारखी दिसतेस. तुझं दिसणं खूप मॅटर करतं तुला. थँक्यू लता ताई, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. आपण उद्या भेटू लता ताई, तू आपण उद्या खरंच भेटू दुपारी 1 वाजता. आता मी खरंच संपवते लाईव्ह मंडळी. काळजी घ्या स्वतःची आणि उद्या नक्की या लाईव्हला 1 वाजता. चिराग दादा उद्या 1 वाजता लाईव्हला नक्की या. आपलं 2 तास लाईव्ह असणार आहे. आजचं 1 तासच झालंय, तर उद्या 2 तास असणार आहे आपलं लाईव्ह. तेव्हा खूप छान गप्पा मारूया. लताताई बाय बाय. प्रकाश दादा म्हणतात बाय ताई. ताई बाय बाय बाय. प्रकाश दादा, लताताई बाय बाय. प्लीज सर्वांनी बायचा मेसेज कमेंट करा. बाय बाय. संडेला नेणार हो, संडेला नेतो दादा. येणार संडेला पण येणार आहे. धर्मा, हाय नमस्कार दादा, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. आता माझं लाईव्ह संपतंय, कारण उद्या माझा जॉब आहे. ओके दादा, संडेला नक्की आहे. उद्या संध्याकाळी पण असणार आहे. चिराग दादा नक्की म्हणताय. लता ते म्हणते ताई माझी मैत्रीण तन्वी उज्जैनकर आहे, तुम्हाला भेटली का ती लाईव्ह? हो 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 लता ताई भेटली, त्यांनीच विचारलं ते. हो घ्यायचं. हो लता ताई नक्कीच, आपण उद्या नक्की बोलू. आणि तन्वी पण भेटली मला, तिने पण सांगितलं की त्यांना तुमच्या चॅनलचं नाव पाहिजे. थँक्यू सो मच. तुम्ही क्लासमेट आहात का दोघेही? गिरीश दादा म्हणते कोकणमध्ये काय स्पेशल आहे? मी यवतमाळवरून बोलतो. कोकणमध्ये कोकणातले फिश खूप छान आहेत, जे ताजे ताजे समुद्रावर येतात ते खूप छान असतात. त्यानंतर कोकणातले जे नारळवडी असते ती खूप छान लागते. आणि खाजं असतं जे कोकणातलं मालवणी खाजं, ते अतिउत्तम असतं मंडळी. लता ताई म्हणतात बाय ताई. ओके लता, आपण भेटू नक्की उद्या दुपारी 1 वाजता. चिराग दादा म्हणते प्लीज माझी लाडके बहन प्लीज. ओके नक्की उद्या दादा. थँक्यू सो मच. हाय गुड नाईट. बाय बाय, टेक केअर. बाय चिराग दादा.